विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। गेले 2 दिवस मी यूट्यूबवर बघतोय बघा की सीईटी एग्जाम होणारच नाही, सीईटी कॅन्सल होणार, बोर्डच्या मार्गावर ॲडमिशन मिळणार, इंटरनल असेसमेंट होणार, असे कितीतरी यूट्यूब चॅनल आहेत की जिथं फेक न्यूज दिली जाते, दिली गेलेली आहे। मुलांना टेन्शन आलं, मला कॉल आलेत मुलांचे की सर सीईटी होणार नाही का यावर्षी। बघा सीईटी होणारच, सीईटी शिवाय पर्याय नाहीये आणि बोर्डचे एक्झाम होईल की नाही आपल्याला आता सांगू शकत नाहीये, पण ॲडमिशनसाठी सीईटी व्हायलाच पाहिजे। अरे एमबीबीएस, मेडिकल, इंजिनिअरिंगचे ॲडमिशन काय बोर्डच्या मार्कावर होणं शक्यच नाहीये, लक्षात घ्या, सीईटी व्हायलाच पाहिजे। आता मी हे तुम्हाला का सांगतोय बघा की फेक न्यूज देण्यात बरं का यूट्यूबर्स नाहीये तर न्यूज चॅनल पण आघाडीवर आहेत। फेक न्यूज म्हणा किंवा अशा न्यूज दिल्या जात आहेत की तिथे दुर्लक्ष केलं पाहिजे। आता मी एक न्यूज तुमच्यासमोर शेअर करतोय बघा, तिथं ॲक्च्युली ना यूट्यूबवर सजेशन होतं, ओके। बघा त्यात दिलंय काय की सायरन वाजवत, ठीक आहे, स्मशानाकडे निघाल्या 15 ते 20 रुग्णवाहिका, नागरिकांचा थरकाप। बाळांनो ही न्यूज आहे ना ॲक्च्युली ना दिल्या अशा प्रकारे की जेणेकरून वाचणाऱ्याला पण भीती वाटली पाहिजे। प्रत्येकाला वाटणार आहे की डेथ कशामुळे झाली, पॅन्डेमिक, तुम्हाला माहिती आहे, ओके। मग सायरन वाजवत का शहरात मिरवणूक काढली, ओके, आणि मग स्मशानाकडे निघाल्यात। ॲक्च्युली वाटते भीती, मनात थोडंसं हे होतं, अरे जगात सगळे स्ट्रॉंग नाही आहेत, आपल्यासारखे लोक, घाबरणारे लोक पण आहेत। यांना कळत नाही, यांना फक्त काही सनसनी पाहिजे, काहीतरी टीआरपी वाढवायचं आहे, फेक न्यूज देत आहेत, ओके। मी तुम्हाला सांगू का ही न्यूज कशी आहे की ॲम्ब्युलन्स एका पाठोपाठ एक 15-20 निघाल्या, बरोबर आहे। ज्याचा मृत्यू झाला तो ॲम्ब्युलन्स, तो एका ॲम्ब्युलन्सचा मालक होता किंवा चालक होता म्हणूया आपण, ओके। आणि बाकीचे 15-20 रिकाम्या ॲम्ब्युलन्स होत्या, फक्त त्यांच्या मित्राचा मृत्यू झाला म्हणून त्याच्या दुःखात सहभागी होण्यासाठी त्या पाठोपाठ चालल्या होत्या, फक्त सगळ्या ॲम्ब्युलन्स होत्या, ओके। मग मला सांगा, असं खरी माहिती अगोदरच दिली, हे टायटल असं टाकण्यापेक्षा तो लोकांच्या मनात भीती नाही निर्माण। मी तुम्हाला सांगतो, हेच नाही अजून एक सांगतो, बातमी अशी होती की अंटार्क्टिका खंडामध्ये तुम्हाला माहिती आहे की ते हिमकडे कोसळतात, ओके। न्यूज अशी दिली होती की तो हिमकडा पाण्यात कोसळला, मुंबईत भीतीचे वातावरण। आता मला सांगा, अंटार्क्टिका कुठं, मुंबई कुठं? हा, हिमकडे नेहमीच कोसळतं, ग्लोबल वॉर्मिंग माहिती आहे आम्हाला, पण मग इथे एखादा ग्रामीण भागातला तो विनाकारण भीती मनात, एखादं वादळ आलं, झालं नुसतं 24 तास यांच्या वादळच सगळं असतं न्यूजपेपर, त्या न्यूज चॅनलवरती म्हणूया आपण। अरे इथं विद्यार्थ्यांच्या बाबतीत तरी असले करू नका ना। मी तुम्हाला सांगतो, 15 दिवसापूर्वी मला अजून आठवतंय की न्यूज दाखवतायत एक्झाम पुढे गेली म्हणून आणि खाली पट्टी फिरते त्यांची की न्यूज एक्झाम होणारच म्हणून। मग इथं विद्यार्थी जाऊ दे, सगळ्यांच्याच मानसिकतेचा विचार केला। तुम्ही बघा ना, तुम्ही व्हॉट्सअपवर असे मेसेज येतात, हे न्यूज चॅनल 15 दिवसासाठी बंद करा, सगळा कोरोना निघून जाईल, इतकं भीतीदायक वातावरण निर्माण करून गेलंय। मग आपल्याला ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाहीये। आता मी सांगतो, मी इथं 3 नावं लिहिलेत, रोहन, ओके, रोहन देवकर, श्रीतेज काळे आणि चेतन काकडे। बारामती आणि दौंडचे हे आपले सबस्क्रायबर आहेत, आपले स्टुडंट आहेत। गेल्या वर्षी क्रॅश कोर्सला पण आपल्याकडे होते आणि यावर्षी इंजिनिअरिंग करतायत बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजेसमधून, ओके। मग मी यांची नावं इथं का लिहितो तुम्हाला मी सांगतो, कारण त्यांनी जे चांगलं काम केलंय, आता तुम्हाला सांगतो, मी आता फोटो शेअर केलाय तो बघा। त्यांचं फाउंडेशनचं आहे, नाव आहे हेल्पिंग विंग्स, ओके। ब्लड डोनेशन कॅम्प किंवा बऱ्यापैकी अशा गोष्टी त्यांनी ऑर्गनाईज केलेल्या आहेत आणि सध्या ते काय करतायत लक्षात घ्या की कोविडच्या काळात जे काही गोरगरीब आहेत, निराधार, गरजू अशा लोकांना मोफत अन्नदान करतायत। एक लक्षात घ्या, मी सांगतो इथं काय, मी पहिली गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो की यांनी स्वतःहून कॉन्ट्रीब्युशन काढून लोकांना मदत केलेली आहे, ओके, की स्वतःहून, ओके, प्रत्येकानं आपापल्या घरातून कॉन्ट्रीब्युशन काढून मदत केलेली आहे। त्यांचं चांगलं कार्य बघून मग बारामती, दौंड इथल्या लोकांनी स्वतःहून स्वेच्छेनं त्यांना मदत केलेली आहे। मी त्यांना मदत केलेली आहे, त्यांनी मला विचारलेलं नव्हतं, त्यांची फक्त रिक्वेस्ट, ते सांगत होते की आम्ही असं करतोय म्हणून, ठीक आहे, माझेच विद्यार्थी आहेत, मला इतकं आवडलं, मी त्यांना म्हटलं मी उद्या बोलणार ह्याच्याबद्दल स्ट्रॅटेजीमध्ये। आता बघा, स्वेच्छेनं तुम्हाला शक्य असेल, ज्यांना शक्य असेल थोडीफार मदत केली तरी चालेल, नाही तरी त्यांचं काम ते करतायत। मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, हे काम तुम्ही पण तुमच्या भागात करू शकताय, बघा करू शकतो आपण, आणि अशा कामातून तुमच्यात एक लीडरशिप क्वालिटी डेव्हलप होणार नक्की। समाजात जे काय घडते तुम्ही डोळ्यांनी स्वतःच्या बघणार आहे खरोखर, आणि त्या तुलनेत म्हणजे आपल्या तुलनेत किती लोक दुःखी आहेत याची पण तुम्हाला जाणीव होईल। बाळांनो, ह्या 2 वेळचं जेवायला सुद्धा मिळत नाही अशी लोक आहेत, मग अशा लोकांना, गरजू लोकांनाही मदत करतायत, ओके। जमत असेल तुम्ही मदत करा। मी म्हणतो अशा बातम्या कधीच किंवा अशा लोकांना कधीच मीडिया हे करत नाही, बरं का, लक्षात घ्या।
ओके, त्यांना फक्त सनसनी लागते. आपण काय करायचं लक्षात घ्या, असं कार्य करत राहावा बाळांनो, करत राहावा. अशी गोरगरिबांना मदत केली ना, हे जे पुण्याचं काम आहे ना, खूप महत्वाचं आहे. ओके, आणि खरोखर कोविडमुळे सगळ्यांचे बिझनेस ठप्प झालेत, लक्षात घ्या, अतिशय ठप्प झालेत, लक्षात घ्या. आर्थिक अडचणीत लोक आहेत. ओके, आणि हे न्यूजवाले आणखीन भीती निर्माण करतायत. अशा न्यूजकडे बघू नका. ओके, क्रॅश कोर्स आपण 3 तारखेपासून सुरू करतोय, मी बोललोय, पण 24 तारखेपासून म्हणजे आजपासूनच आपण तो अवेलेबल करून ठेवलाय. सध्या त्याच्यावर कंटेंट काही नाही आहे बरं का, लक्षात घ्या. 3 जून पासूनच त्याच्यावरती कोर्स आम्ही स्टार्ट करतोय. पण दरवर्षीचा आमचा अनुभव आहे की लास्ट क्षणाला मुलं ऍडमिशन घेत आहेत. मी तुम्हाला काल परवा पण सजेस्ट केलं होतं की तुम्ही क्रॅश कोर्स 1 जरी अगोदर घेतला नसला, आता घेतला तरी चालेल. क्रॅश कोर्स 2 मध्ये राहिलेला पोर्शन बरोबर 11 स्टँडर्डचे जे टॉपिक आहेत ते असणार आहेत. मॉक टेस्ट खूप असणार आहेत आणि सीईटी होईपर्यंत चालणार आहे. फ्लेक्झिबल ठेवतोय आम्ही. मध्ये जर ह्यांनी बोर्डची एक्झाम जर ठेवली तर त्यावेळेपुरतं आम्ही टायमिंग ऍडजस्ट करू. पण सध्या त्यांच्याकडून येत नाहीये तोपर्यंत वाट बघण्यात काय अर्थ नाहीये. तोपर्यंत आपण राहिलेला 12चा सिलेबस आपण घेऊ शकतो. आणि एक 40% पोर्शन झालाय आमचा, 60% आहे, अजून भरपूर पोर्शन आहे. आणि जसा वेळ मिळेल म्हणजे बोर्डची एक्झाम त्यानुसार आपण टायमिंग ते ऍडजस्ट करायला तुम्हाला मी आता सांगितलं. ओके, जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज पण करू शकता. काही डाऊट्स असतील तर विचारू शकता. पण फोन कॉल भरपूर येतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे थोडंसं आम्ही स्वतःहून तुम्हाला मेसेज करू, एक कॉल करू. पण क्रॅश कोर्समध्ये काय घेतलं जाणार आहे, कसं घेतलं जाणार हे पण तुम्हाला मी सांगतो. ऍक्च्युली बघा की व्हिडिओ लेक्चर आम्ही पहाटेच आता अपलोड करतोय. पहिल्यांदा तो फास्ट फॉरवर्ड, ते 10 सेकंड, यूट्यूब सारखा नव्हत्या फॅसिलिटीज. तुम्ही जर ना ॲप डाउनलोड केलं आणि त्याचे रिव्ह्यूज बघितले तर सुरुवातीचे 10-20 रिव्ह्यू तसेच आहेत की ॲप ठीक आहे पण त्याचे फॅसिलिटीज नाही आहे. ते फास्ट फॉरवर्ड, डाउनलोड, क्वालिटी, पण ते सगळं आहे आता स्टोअरवर, सगळं आहे. ओके, दुसरी महत्त्वाची लेक्चर आता पहाटेच आम्ही अपलोड करतोय. सगळ्यात महत्त्वाचं, लेक्चर बघून नोट्स काढून तुम्ही 10ला तयार असलं पाहिजे. 10 ते 1 या वेळेत डाऊट सॉल्व्हिंग, डीपीपी सॉल्व्हिंग सेशन असतो. होतो काय, काही मुलांचा गैरसमज झाला, काहींशी माझ्याशी वाद पण केले मुलांनी ऍक्च्युअली. म्हणजे कसं होतं बघा, 10 ते 1, 1:15, 1:30 पर्यंत डाऊट सॉल्व्हिंग सेशन चालतं. मग 1:30 नंतर ब्रेक असतो. म्हणजे मी जेवतो, रेस्ट घेतो, ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट डेची पण प्रिपरेशन करायची असते. मग 3-4ला जर डाऊट विचारले तर विदिन मिनिट सॉल्व्ह करायला मला जमलं, परत रिटर्न मला जमत नाही, कारण त्यावेळेस माझी पण कामं असतात. पण 10 ते 1 या दरम्यान डाऊट आला की आम्ही क्लिअर केलेलेच आहेत. ग्रुप टेस्ट 2 झाल्या आमच्या. ओके, त्याच्यानंतर प्रत्येक टॉपिक वाईज टेस्ट झालेल्या आहेत. जिथं गरज आहे तिथं टेस्टचे व्हिडिओ सोल्युशन आम्ही प्रोव्हाइड केलेत. फक्त 1-2 ठिकाणी मी दिले नाही आहेत का, क्वेश्चन सगळे डीपीपी मधलेच होते म्हणून, ठीक आहे. मेन मुद्दा काय, पीवायक्यू सॉल्व्हिंगवर फोकस आहे. तुम्ही हॅलोजन डेरिव्हेटिव्हचा तो व्हिडिओ बघा. ओके, आम्ही तो अवेलेबल करून ठेवला स्टोअरमध्ये आणि त्यावर तुम्ही बघा, क्वालिटी सगळं ऍडजस्ट करतायत, तो काही इश्यू नाहीच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की टेस्टचं व्हिडिओ सोल्युशन आम्ही 100%च प्रोव्हाइड करतोय. सगळ्यात महत्वाचं, डीपीपी मध्ये पीवायक्यू सगळ्या कव्हर करतोय. व्हिडिओ लेक्चरमध्ये जरा हायर लेवलचे प्रॉब्लेम प्लस पीवायक्यूज ते पण सगळे कव्हर करतोय. म्हणजे मिनिमम 100+ तर एमसीक्यू होतातच प्रत्येक टॉपिक वाईज. आणि तुम्ही अगोदर जरी अभ्यास काही केला नसेल तर तेवढा अभ्यास तो पुरेसा ठरतोय. आणि कसं होतं बघा की परत ग्रुप टेस्ट झाल्यामुळं तो टॉपिक परफेक्ट तयारी त्याची होतेच. ओके, बरं, आता इंटिग्रेशन, डेफिनाइट इंटिग्रेशन आणि ऍप्लिकेशन ऑफ इंटिग्रेशन हे 3 टॉपिक मी घेणार आहे. जगदळे सर बाकीचे टॉपिक ऑलमोस्ट ते कव्हर करतील. इंटिग्रेशन मी घेणार आहे कारण माझ्यासाठी ते चॅलेंजिंग आहे, कारण इंटिग्रेशनला सगळे घाबरतात. ओके, मला तिथं प्रूव्ह करून दाखवायचं आहे की इंटिग्रेशन सोपं आहे. ऑर्गॅनिकला सगळे घाबरतात. तुम्ही तो हॅलोजन डेरिव्हेटिव्हचा व्हिडिओ बघा, तुम्हाला ऑर्गॅनिक सोपं वाटायला लागेल. मी अतिशय असं ह्यानं बोलत नाही आहे बरं का, पण मला माहिती आहे रे तुम्ही कुठं अडताय ते. इंटिग्रेशन पण तुम्हाला सांगतो, 3 तारखेनंतरच्या नेक्स्ट वीकमध्ये आपण इंटिग्रेशन सुरू करणार, बरोबर आहे. ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह क्लासमध्ये जगदळे सर घेतील ॲपवरती, त्यानंतर इंटिग्रेशन मी घेणार आहे. बाळांनो, मी परफेक्ट घेणार आहे. आणि मी तुम्हाला सांगू का की इंटिग्रेशन विनाकारण भीती आहे, फक्त दुसरं काही नाही आहे. मी तुम्हाला माझं हिस्ट्री परत सांगतो. नेहमी मॅथ्समध्ये फेल व्हायचो. इंजिनिअरिंगला M1, M2, M3ला 3ऱ्या अटेम्प्टला पास झालो. पहिल्यांदा 0 मार्क पडले, नंतर 4च मार्क पडले, मग 3ऱ्या अटेम्प्टला मी टॉपर्स एवढे मार्क पडले होते. रिझन काय, क्लासमध्ये सरांचं, पाटील सरांचं सांगलीच्या एकच वाक्य मला पहिल्या दिवशीच पटलं की फॉर्म्युलेच क्लिअर नाही आहेत, बेसिक गोष्टीच येत नाही आहेत, मग हे मोठे प्रॉब्लेम तू कसे सॉल्व्ह करणार. तेवढा प्रॉब्लेम पुरता फॉर्म्युला फक्त मी पाठ करायचो.
फॉर्म्युले तुम्हाला सगळे आले पाहिजेत. मग मी इंटिग्रेशन तसंच करणार आहे, युट्यूबवर त्याची सुरुवात करणार आहे अगदी बेसिक लेवल पासून. मी तुम्हाला सांगू का, आता लक्ष द्या मी काय सांगतो ते बघा. ऍक्च्युली युट्यूबवर ऑलरेडी व्हिडिओ आहेत माझे इंटिग्रेशनचे, तरी मी नवीन सिरीज सुरू करणार आहे आजपासून. ओके, इंटिग्रेशन मी तुम्हाला सांगतो काय ते लक्षात घ्या. ओके, सिंपल इंटिग्रेशन बरं का. आता होतं काय बघा, एक्सचं इंटिग्रेशन 1 बरोबर ना, नाही ना बरोबर, पण हे उत्तर मी ऐकलंय बऱ्याच वेळा. एक्स इंटिग्रेशन 1 नाही आहे बाळांनो, एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 आहे. डेरिव्हेटिव्हची प्रॅक्टिस होते, इंटिग्रेशन एकदम अपोजिट आहे, तुम्हाला माहिती आहे, पण इथंच गोंधळ व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, मग डेरिव्हेटिव्ह कसं तरी केलं तोपर्यंत इंटिग्रेशन. मी तुम्हाला सांगतो की एक्सचं इंटिग्रेशन तुम्हाला माहिती आहे, x²/2 तुम्ही घेताय बरोबर आहे. e⁻x इंटिग्रेशन e⁻x तुम्हाला माहिती आहे, सगळं माहिती आहे, ठीक आहे. पण होतं काय, न्यूमेरिकल सॉल्व्ह करताना तुम्हाला थर्ड टर्म ऍडजस्ट करायला, जे तुम्ही 10th स्टँडर्डला शिकलाय, हाफ इंटू कोएफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, ते जमलं पाहिजे. ओके, इंटिग्रेशन असं आहे की तो प्रॉब्लेम बघितल्या तुम्हाला लक्षात आलंच पाहिजे की तो कसा सॉल्व्ह करायचा आहे. ट्रायल अँड एरर सीईटी सेट नाही आहे. ओके, तुम्हाला मी सांगू का, इव्हन फंक्शन ऑड फंक्शन आहे, इंटिग्रेशनच्या प्रॉपर्टीज आहेत. मी PYQs क्रॅश कोर्समध्ये सगळे घेणार आहे, प्लस जेई. ओके, जेई मध्ये आलेले क्वेश्चन्स बऱ्यापैकी सीईटी लेवलचे बरं का, ते मी कव्हर करून घेणार आहे. इंटिग्रेशनची भीती राहिलीच नाही पाहिजे. आणि मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय बघा बाळांनो, एक लक्षात द्या, जेव्हा इंजिनिअरिंगला जाल ना, मॅथ्स 2 मध्ये केवळ इंटिग्रेशनच आहे. ओके, आणि नुसतं इंटिग्रेशन नाही आहे, डबल इंटिग्रेशन आहे, ट्रिपल इंटिग्रेशन पण आहे. ओके, M2 ची बॅच पण आम्ही 3 तारखेपासून सुरू करणार आहे. ओके, डबल आणि ट्रिपल फारसं अवघड नाही आहे, पण मी तुम्हाला सांगू का, ह्याचीच एवढी भीती आहे आत्ताच 12th मध्ये, मग इंजिनिअरिंगला आणखीन भीती वाटते खूप. आणि डिप्लोमा करून आलेल्या मुलांना जर असं इंटिग्रेशन असेल ना, त्यांना तर खूपच अवघड वाटतं. पण सुरुवात आत्ताच होईल. म्हणजे आता ही जी सिरीज असणार आहे, दुपारी 12-1 पर्यंत तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल बरं का बाळांनो. 1-2 आपण जास्तीत म्हणूया. आपण इंटिग्रेशनला सुरुवात करतोय. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या ज्या ज्या मित्रांना इंटिग्रेशनची भीती वाटते ना, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. ओके, मी सगळं बेसिक कव्हर करून घेणार, लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम दिला तर तो ओळखता आला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, मग आता कसं आहे बघा, क्रॅश कोर्स 2च्या ऍडमिशन्स बाळांनो आत्ताच घेऊन ठेवा, लास्ट मोमेंट पर्यंत घेऊ नका. ओके, 3 तारखेला आमचं शेड्यूल सुरू होणार म्हणजे होणारच आहे, जसं आत्ता महिनाभर होतं तसंच. सध्या टेस्ट सिरीज आहे, तुम्हाला सांगतो यश पण टेस्ट सिरीज अरेंज करणार आहे, सेम आमच्यासारखंच, तेच टॉपिक, तेच, पण टेस्ट वेगळी असणार आहे. क्रॅश कोर्सच्या मुलांसाठी टेस्ट वेगळी असणार आहे, पहिल्या पार्टच्या मुलांसाठी. बाकीच्या मुलांसाठी यश टेस्ट अरेंज करतो. यश बरोबर कार्तिक आहे, प्रथमेश पण आहे. ओके, आज टेस्ट नाही आहे. ओके, उद्या आहे. कुठले टॉपिक काल मी दिले होते, आज पण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची व्याज देतो मी नावं. ठीक आहे, 3 टॉपिक आहेत, फिजिक्सचे 3. मंगळवारी टेस्ट, उद्या बुधवार, नंतर गुरुवारी टेस्ट, नंतर शनिवारी आणि सोमवारी, असे 4 दिवस आम्ही टेस्ट घेतोय. मॅथ्सचे 9 टॉपिक कव्हर होतील त्यात, आणि फिजिक्स केमिस्ट्रीचे 6-6 टॉपिक हे लक्षात घ्या. ओके, मग करा अभ्यास. डोनेशन तुम्हाला पॉसिबल असेल तर नक्की द्या. अगदी छोट्यातली छोटी रक्कम जरी दिली तरी चालेल, कारण तुमचे पैसे अगदी खात्रीने मी सांगतो, ही जी टीम आहे रोहनची, श्रीतेजची आणि चेतनची, ती बेस्ट आहे. तुम्हाला आठवत नसेल की थोड्या दिवसापूर्वी त्यांनी ना थोडंसं ट्विट पण केलं होतं, तुम्हाला आठवत असतं बघा, की सेकंड इयरची फीज आता कॉलेजने डिमांड करायला सुरुवात केलेली आहे इंजिनिअरिंगच्या. लायब्ररी नाही आहे, ठीक आहे. काय प्रॅक्टिकल झालेत का? नाही आहेत. ओके, कुठलं काही इव्हेंट कुठले झालेत का? नाही आहेत. पण तरी त्याची पण फी काही कॉलेजेस मागतायत, त्याच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं होतं, लक्षात घ्या. टीम खरोखर छान आहे, जमलं नक्की सपोर्ट करा. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.